नमस्कार, मी सर्जेराव पाटील. आज वरकुटे येथे आलेलो आहे. दादासाहेब बंडगर यांच्या शेतामध्ये त्यांच्या द्राक्षाच्या प्लॉटवरती आज आम्ही इथे आलेलो आहोत. तर दादासाहेब बंडगर यांना फार्मेक्स ॲग्रोटेकच्या फार्मेक्स गोल्ड आणि ॲक्टिव्ह बायोस्टिक या प्रोडक्टचा रिझल्ट आलेला आहे. आणि तो रिझल्ट कसा आलेला आहे, त्यांनी कशा पद्धतीनं ते वापरलेलं आहे, आधी त्यांनी कुठली औषधं वापरलेली आहेत, हे जे सर्व काय आहे ते आपण त्यांच्याशी आता बोलणार आहोत. नमस्कार. आज तुम्ही जे फार्मेक्स ॲग्रोटेकचं ॲक्टिव्ह बायोस्टिक आणि फार्मेक्स गोल्ड जे वापरलेलं आहे त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? त्यानं कसं झालं, आपलं रान चिकट झालं आणि काय केलं, मी सगळं प्रयोग करून बघितलं. मुळे काय चालच ना, अजिबात चालना. म्हणजे खाली असा चिखल झाला की तळ्यात कसं खाली पाणी आटल्यावर जसा चिखल असतो तसा असा चिखल झाला. बाजूला काढून एवढं जरी उकरलं, मुळी कसली काळी बी नव्हती, पांढरी बी नव्हती, कुठलीच मुळी नव्हती. बऱ्याच कंपनीची औषधं त्यांनी आपल्या शेतामध्ये वापरली, परंतु त्यांना कुठलाही रिझल्ट आला नाही. आता लय महाग होते औषध, तरी पण ते मी सोडतच होतो, कारण का आपल्याला मुळी निघायला पाहिजे. मग हे काय केलं, साठी साहेब भेटले, त्यांनी म्हणले तुम्हाला मुळीच चालू करून देतो. म्हणलं मी ह्यांच्या पुढलं सगळं वापरून बसलो, आता हे कशी मुळी चालू करणार. मग त्यांनी हे लिहून दिलं, फार्मेक्स गोल्डन बायोस्टिक दिलं. मग थोडं महाग वाटलं, पण म्हणलं बघू तरी एकदा रिझल्ट. आपण एवढा खर्च केलाय पुढं, मग एवढा करायला काय अडचण नाही, थोडं प्रयोग करून बघायला काय रिझल्ट आला आपल्याला घ्यायच नाही, परत एकदाच पैसे घालवायचे. म्हणून मी आणला आणि ते सोडलं की मला 6व्या-7व्या दिवशी मुळी अशी खातातनं पूर्ण पसरलेली मुळी दिसली, पांढरी अशी एकदम सुईच्या टोकाने दाबणावणी मुळे अशी पसर लागलेली पूर्ण दिसली. आता बाकीच्या कंपन्याचं वापरल्यानंतर तुम्हाला रिझल्ट कसलाच आला नाही का? नाही, रिझल्ट काय नाही, काय रिझल्ट म्हणजे मुळीच चालू झाली काय नाही. तुमचं रान करलाच आहे, एकदम चिकट रान आहे, एकदम करलाचं रान आहे. त्यांच्या शेतामध्ये, त्यांच्या द्राक्षबागेमध्ये त्यांनी आपल्या कंपनीची प्रोडक्ट वापरली आणि त्यांना रिझल्ट खूप छान आला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मग ते त्यांचं म्हणणं आहे ते आपण थोडक्यात आपण आपल्या डोळ्यांनी बघूया. तुम्ही आम्हाला दाखवू शकता का की बाबा मुळी कशा पद्धतीने सुटलेली आहे? म्हणजे काय वर्ण सांगण्यापेक्षा स्वतः बघितलेलं मुळी आहे का नाही ते तर बरोबर आहे. कुठं बी उकरा, कुठं बागेत तुम्ही एक जागीच नव्हतं, कुठल्याही झाडाखाली कुठं बी थोडं माती काढून बघा, तुम्हाला वरल्याकडलं मुळी दिसत. दाखवू शकता आम्हाला? दाखवतो. तर ही सुईच्या टोकापेक्षा मोठी मुळी, म्हणजे दाबण्यासारखी मुळी निघाली. अशी मुळी ही आमच्यातले शेतकरी बरेच येऊन बी बघून गेले बरं, बागेला काय केलंय नेमकं, काय बदल झालाय. हवा म्हणजे भरपूर मुळे आहे, जिथं मुळीच निघत नव्हती तिथं सगळ्या चांगल्या पद्धतीनं मुळी निघालेली आहे. ही मुळीच आहे. 1 फूट उकरलं तरी मुळी म्हणून असं बघायला सुद्धा सापडतच नव्हती. हवा ही मुळीच आहे. हवा ही किती लांब आहे. हवा अशी मुळी बघायला म्हणजे नव्हतीच, आमच्या बागेत मुळीच नव्हती. आणि वर शेंडा चालू वर आहे सगळ्यात जास्त, म्हणजे वर आहे, म्हणजे असं कुठं खाली असणार पूर्ण. ज्यावेळेस तुम्ही औषध वापरायच्या आधी ह्याच्यापेक्षा खाली जरी उकरून बघितलं तर मुळी होती का? 1 फूट मी उकरत होतो, 1 फूट. आणि आताच नाही, सारखं उकरत होतो. हे बेड मध्ये सुद्धा इकडल्या साईडला सुद्धा मुळे हवं. म्हणजे बेड मधल्या शेवटच्या तिथं बी नाही, म्हणजे इथं पाणी पडलेलं आहे आणि मुळी इकडं सुद्धा आहे. ही मुळी हवा म्हणजे बेडच्या शेवटच्या टोकाला सुद्धा मुळी आहे. ही मुळीच आहे. ही मुळीच आहे. ही पूर्ण म्हणजे ह्या पूर्ण ट्रॅक्टर चालतोय तिथपर्यंत मी उकरून बघितलं, मी चेकच करत असतो. इथपर्यंत असं कुठवर सुटले, किती आले, काय झालंय, हे पूर्ण त्या तिथनं ते इथपर्यंत पूर्ण मुळीनं बेड भरलाय. नाही अजिबात एक काळी नव्ह, कसलीच मुळी नव्हती, बघायला सुद्धा मुळी म्हणून कसली नव्हती. म्हणजे वर बी पूर्ण काय सगळं बंद होतं, स्टॉप होतं, काही चालत नव्हतं, काय नाही. म्हणजे ह्या बागेच्या वाढीवर सुद्धा याचा फटका बसत होता तुम्हाला. मुळी बाकीची वाढ पण होत नव्हती. हे असं चालतं सगळं पूर्ण पिवळं. हे आतलं पहिले हवा पाण्यासाठी ते असं पूर्ण पहिलं असं. म्हणजे ह्या पद्धतीची डिफिशियन्सी बागेमध्ये मुळी चालू नसल्यामुळे येत असते आणि ह्या डिफिशियन्सीमुळं बागेचं बऱ्यापैकी नुकसान होतं. कारण ज्या वेळेस मुळी चालत नसते त्यावेळेस पानाला कुठल्याही प्रकारचे अन्नद्रव्य मिळत नसल्यामुळं झाडाच्या पानामध्ये अशा पद्धतीची डिफिशियन्सी येऊन त्या पानाचं आयुष्य आणि त्या पानाची जी स्ट्रेंथ असते ती कमी झाल्यामुळं पुढे जाऊन उत्पन्नात 30 ते 35% घट येत असते. आणि ही घट रोखण्यासाठी मुळी झाडाची चालना आवश्यक आहे. आणि सगळ्या पद्धतीची औषधं वापरल्यानंतर
बंडगर साहेबांना हे समजलं की या औषधाने मुळी चालते, त्यांच्या मार्गदर्शक लोकांनी सांगितलं की हे सोडा औषध आणि त्यानं त्यांची मुळी चालते, तर त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांनी आपली औषधं फार्मेक्स गोल्ड आणि ॲक्टिव्ह बायोस्टिक त्यांनी वापरलं आणि त्यांचा रिझल्ट आज आपण तुमच्या डोळ्यांनी या ठिकाणी बघितलेला आहे. कारण कसं असतं, सांगणं आणि बघणं यात फार मोठा फरक असतो. आम्ही बोलतोही आणि आमच्या प्रोडक्टचा रिझल्ट आम्ही सध्या दाखवतोही. तर अशा पद्धतीनं दादासाहेब बंडगर राहणार वरकुटे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर यांच्या बागेची स्थिती आज आपण बघितलेली आहे. आज आम्हाला तुम्हाला विचारावंसं वाटतं की तुम्ही शेतकऱ्याला काय सांगू इच्छिता की बाबा हे प्रोडक्ट त्यांनी वापरावे का नाही? काय करावं एकदा, आता आपण नाही एवढा मोठा खर्च करतोय, असा बी तसा बी करतोय, तर एकदा हे जर वापरून बघितलं तर तुम्हाला परत सोडा म्हणून सांगायची गरज नाही. म्हणजे तुम्ही रेग्युलरपणे ह्या औषधाचा वापर करणार आणि तुमच्या जी कोण मित्रमंडळ आहे त्यांना सुद्धा तुम्ही नाही, त्यांनी स्वतः येऊन बघितलं. तुम्ही मला काय केले, आमची शेतकरी होती जोडीदार, ती काय म्हणली काय केलंय नेमकं बघा म्हणलं उकरून स्वतः. आणि कुठे बी ह्या पूर्ण बागेत कुठे बी उकरून बघा, तिथं मुळे अशी दाबण्यासारखी मुळीच दिसली पाहिजे. बरं. म्हणजे जसं तुम्ही त्या प्रोडक्टच्या वर पैसे खर्च केले त्या पद्धतीने तुम्हाला रिझल्ट मिळाला. जसं बाकीच्या कंपनीची महागडी औषध 10-15 हजाराच्या आसपास वापरली, परंतु ह्या 1000-1500च्या औषधामध्ये तुम्हाला रिझल्ट चांगला मिळाला. म्हणजे मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की फक्त आम्ही सांगत नाही, आम्ही दाखवून देत नाही, तर आम्ही त्या प्रोडक्टचा रिझल्ट काढून देतो आणि हे तुमच्या समोर आहे. तुम्ही कधीही या व्यक्तीला येऊन भेटू शकता. त्यांचा फोन नंबरही आम्ही आमच्या व्हिडिओच्या शेवटमध्ये देणार आहोत आणि तुम्ही आमच्या कंपनीची प्रोडक्ट वापरून बघितल्यानंतर तुम्हाला 100% रिझल्ट मिळणार आहे. आता आमच्या कंपनीची बाकीची जी उत्पादनं आहेत त्या उत्पादनाबद्दल तुम्हाला काय वाटतं की बाबा वापरल्यानंतर रिझल्ट येऊ शकतो? कारण ही जी औषध वापरली त्यानंतर कंपनीची विश्वासार्हता तुमच्या दृष्टीने वाढली का कशी झाली? वाढली. मी वापरूनच बघणार आणि मला रिझल्ट येईल ती औषध मी 100% वापरणार. आता ही बागेची जी अवस्था आहे त्या अवस्था फक्त मुळी चालू झाल्यामुळे आहे. जर मुळी चालू नव्हती त्यावेळेस बागेची अवस्था कशी होती? पूर्ण स्टॉप झालं, पिवळं पडलं होतं. तेव्हा ही महाग जी आहे का ते असलं पाक वाकडे तिकडे पानं झाली, पूर्ण पिवळं पडलं होतं. आणि काय झालं, एक ईद थर आहे खाताचा, पण त्याला मुळी नसल्यामुळं वर खायला भरपूर आहे खाली, आणि खाली असं उकरून बघितले की खाताच्या खाली असं चिकट लोळ पूर्ण झालेलं असायचं, मुळी नसायची, त्यामुळे वर बंदच होतं सगळं. पण आता चांगलं, एकदम चांगलं दिसायला लागलं. मग आपण आज जे बघितलं, जो रिझल्ट बघितला तो एवढा जबरदस्त रिझल्ट आहे आणि कुठल्याही पद्धतीच्या अति महागड्या औषधं नसून मध्यम स्वरूपाची औषधं फार्मेक्स ॲग्रोटेकची वापरून त्यांनी आपल्या मुळीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला आहे. असंच आमची उत्पादनं वापरून तुम्ही तुमचा रिझल्ट आमच्याबरोबर शेअर करावा आणि इतर जणांनाही सांगावा अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय